ब्रेक नंतर पुन्हा स्वागत। आता वळूया उर्वरित बातमीपत्राकडे। हिरलोक येथील शिवाजी विद्यालयाची पक्षी व वन्य प्राणी आणि जीवसृष्टी निरीक्षण व अभ्यासासाठी निवड करण्यात आली असून बॉम्बे हिस्ट्री सोसायटी व सह्याद्री पक्षीमित्र संघटनेने विद्यालयाला ही संधी उपलब्ध करून दिली आहे। त्याचे मार्गदर्शन शिबिर चिपळूण येथे पार पडले। हिरलोक येथील शिवाजी विद्यालयाची पक्षी व वन्य प्राणी आणि जीवसृष्टी निरीक्षण व अभ्यासासाठी निवड करण्यात आली। बॉम्बे हिस्ट्री सोसायटी व सह्याद्री पक्षीमित्र संघटनेने विद्यालयाला ही संधी उपलब्ध करून दिली आहे। या अभ्यासक्रमाचा पहिला टप्पा म्हणजे मार्गदर्शन शिबिर, ते चिपळूण येथे झाले। या शिबिरात विद्यालयाचे 7वीतील विद्यार्थी ओमप्रकाश चंद्रकांत सुद्रिक व तेजस तुकाराम सावंत, शिक्षक केशव खंडूजी ढाकरे सहभागी झाले होते। यामध्ये पक्षी व प्राण्यांच्या वैशिष्ट्यांची माहिती देण्यात आली। 3 ट्रॅप कॅमेरे, लॅपटॉप व अन्य साहित्य देण्यात आले। याचा उपयोग विद्यार्थ्यांना आपल्या परिसरातील वन्यजीवांचा अभ्यास करण्यासाठी होणार आहे। याबाबतचा दुसरा टप्पा झाला। संस्थेचे अध्यक्ष उदय सावंत, सचिव दीपक नारकर, संस्था सदस्य अनंत सावंत, सहसचिव पंडिरनाथ सावंत, सह्याद्री पक्षीमित्र संघटनेचे अनिकेत देसाई व सागर रेड्डीज, मुख्याध्यापक प्रभाकर परमने व शिक्षक ढाकरे उपस्थित होते। कोकण लाईव्ह साठी प्रसाद पाताडे, कुडाळ।